नमस्कार, मी अश्विनी वात्सल्यमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे बाळाचा ढेकर कसा काढायचा. तर बाळाला दूध पाजण्यापासून म्हणजे दूध पाजताना कसे बसावे यापासून तर बाळाचा ढेकर कसा काढावा इथपर्यंत सगळ्या गोष्टी ह्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे बाळाला ढेकर काढण्याचे तंत्र हे प्रत्येक स्त्रीला माहीत असायला हवे. बाळ ढेकर देते कारण काही प्रमाणात दूध पिताना बाळ हवासुद्धा पोटात घेत असतं, त्यामुळे बाळ ढेकर देतं. काही कारणांमुळे बाळाच्या पचनसंस्थेत हवेचे बुडबुडे पोचतात. त्याची काही कारणे असू शकतात, जसे की बाळ जेव्हा दूध पितं तेव्हा हवा पोटात घेतं. नंतर बाळ जेव्हा काही अन्नपदार्थ खातं तर ते अन्नपदार्थ पचनसंस्थेत जाऊन त्याच्या वायू तयार होतो. तसेच काही ॲलर्जीमुळे सुद्धा हे होऊ शकतं. ॲलर्जी असल्यामुळे सुद्धा बाळाच्या पोटात वायू तयार होऊ शकतो. तर अशा प्रकारे ही 3 कारणे आहेत की बाळाच्या पोटात वायू तयार होणे. तसेच ढेकर म्हणजे काय? ढेकर म्हणजे बाळाच्या पचनसंस्थेत तयार झालेला वायू बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच ढेकर. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे बाळ ढेकर का देते? तर बाळाच्या पोटात हवेचे बुडबुडे अडकलेले असतात. त्यावेळी बाळाचं पोट फुगतं. बाळ मदतीसाठी रडू लागते, अस्वस्थ होते. त्यावेळी बाळाच्या पोटात हा वायू अडकलेला असल्यामुळे बाळ मोठमोठ्याने रडू लागते. तर त्यामुळे बाळाला अस्वस्थ नसतानासुद्धा ढेकर काढणे खूप महत्त्वाचं. त्याचा पॉईंट आहे की बाळाची ढेकर किती वेळा काढावी. बाळ जितके वेळा फिडिंग करतं तितक्या वेळा बाळाची तुम्ही ढेकर काढू शकता. नंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे बाळाची ढेकर कधी काढावी. तर पहिले 6 महिने बाळाची ढेकर बाळ दूध पिल्यानंतर काढलीच पाहिजे. बाळाला उभे धरून 10 ते 15 मिनटं वेळ लागतो बाळाची ढेकर काढायला, किंवा यापेक्षा जास्त वेळही लागू शकतो. नंतरचा मुद्दा आहे की बाळाची ढेकर कशी काढावी. तर बाळाची ढेकर काढण्यासाठी काही योग्य तंत्र असतं आणि ते योग्य तंत्र प्रत्येक आईला माहीत असायला हवं. जर आपण योग्य प्रकारे योग्य तंत्र वापरून बाळाची ढेकर काढली तर बाळाला सुद्धा रिलीफ मिळतं आणि बाळ किरकिर करत नाही आणि बाळाची पचनक्रियासुद्धा सुधारते. त्यामुळे बाळाला जेव्हा प्रत्येक फिडिंगनंतर आपण बाळाला ढेकर काढायचंच आहे. आता तो ढेकर काढण्याचे काही तंत्र आहेत ते मी तुम्हाला सांगणार. नंतरचा मुद्दा आहे की बाळाला ढेकर काढण्यासाठी कसे धरावे. तर ते आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू की बाळाला ढेकर देताना कशा प्रकारे आपण धरली पाहिजे. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाळाला नीट धरले पाहिजे. बाळ न्यूबॉर्न बेबी खूप नाजूक असतं. त्याच्या मानेला सपोर्ट देऊन बाळाला व्यवस्थित घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हँडल करायचं आहे, जेणेकरून बाळ न रडता बाळाचा ढेकर निघाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बाळाला घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिली आणि सोपी पद्धत म्हणजे बाळाला घ्यायची ती म्हणजे अशा प्रकारे बाळाला घ्यायचं आहे. बाळाच्या मानेला सपोर्ट द्यायचा आहे. बाळाची हनवटी आपल्या खांद्यावर आली पाहिजे. मागून बाळाच्या हाताला असं सपोर्ट द्यायचा आहे. खाली एका हाताने पकडायचं आणि एक हात असा पाठीवरून हळूहळू हळूहळू फिरवायचं आहे. आणि ही दक्षता घ्यायची आहे की बाळाचं नाक आणि तोंड मागे चेंबलं नाही पाहिजे खांद्यावर आपल्या. अशी दक्षता घेऊन हळूवारपणे आपण त्याच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. अशा पद्धतीने आपण बाळाची ढेकर काढायची आहे. 15 ते 20 मिनटं तुम्ही बाळाला अशा पद्धतीने घेऊ शकता. ही झाली फर्स्ट मेथड. आता आपण सेकंड पद्धत पाहूया बाळाला कसं पकडायचं. तर बाळ जर तुमचं मान धरायला लागलं असेल तर बाळाची जी बेंबी आहे ती आपल्या खांद्यावर अशा प्रकारे ठेवून त्यावर अशा प्रकारे दाब द्यायचा आहे आणि हलक्या हाताने बाळाची पाठण अशी या प्रकारे चोळायची आहे, जेणेकरून बाळाच्या पोटात अडकलेला वायू बाहेर पडायला मदत मिळेल. अशा पद्धतीने तर ही सेकंड मेथड आहे. पण या मेथडमध्ये तुमच्या बाळाचं मान बाळ धरायला शिकलेलं पाहिजे. म्हणजे बाळाला मान जर झेपत असेल तर ही तुम्ही सेकंड मेथड यूज करू शकता. ह्या बेंबीवरती आपल्या खांद्याचा दाब पडला पाहिजे, तेव्हा बाळाचा ढेकर जो आहे तो रिलीफ होतो. पुढची मेथड आहे बाळाला मांडीवर घेऊन ढेकर काढायचं. तर ते कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बाळाला बीब लावायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर बाळाला अशा प्रकारे मांडीवर घ्यायचं आहे
बाळाच्या हनवटीला इथून सपोर्ट द्यायचा आहे, हनवटी अशी पकडायची आहे, छातीला सपोर्ट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बाळाला वाकून बाळाची पाठ जी आहे ती हलक्या हाताने अशा प्रकारे चोळायची आहे, जेणेकरून बाळाचा ढेकर बाहेर पडायला मदत मिळेल. असं आपण 10 ते 15 मिनटं अशा पद्धतीने बाळाला घेऊन करू शकतो. कधी कधी बाळ ढेकर देत नाही तर काही हरकत नाही, सोडून द्यायचं. त्यानंतरची आपली सेकंड मेथड आहे ती म्हणजे आपल्या मांडीवर बीप घ्यायचं आहे. त्या बीपवरती नंतर आपल्या बाळाला घ्यायचं आहे. अशा प्रकारे हनवटीने बाळाला पकडायचं आहे, हनवटीला, आणि बाळाला असं पालथं झोपवायचं आहे. बाळाला पालथं झोपल्यानंतर आपण हनवटीला आपल्या हाताचा आधार द्यायचा आहे, जेणेकरून बाळाचं नाक आणि तोंड दबलं गेलं नाही पाहिजे, आणि हलक्या हाताने बाळाची पाठण जी आहे ती अशी प्रेस करायची आहे. अशा पद्धतीने आपण बाळाचा ढेकर काढू शकतो. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे की तुम्ही चालताना सुद्धा बाळाचे ढेकर काढू शकता. चालताना आपण बाळाला अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि बाळाच्या कुल्ल्यांखाली हात द्यायचा आहे आणि एक हात जो आहे तो असा बाळाला घट्ट आवळून घ्यायचा आहे, म्हणजे बाळाच्या पोटावर दाब पडला गेला पाहिजे आणि मग बाळाचा ढेकर जो आहे तो रिलीज व्हायला मदत मिळते.